नमस्कार मैत्रिणींनो, आजपासून आपण वेट लॉस साठी आठवड्याचे 7 दिवस ब्रेकफास्टला काय खायचं हे बघणार आहोत। तर आज पहिल्या दिवशीचा ब्रेकफास्ट मी दाखवणार आहे जो अतिशय हेल्दी आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ओट्स आहेत आणि तेल अजिबात नाहीये, झिरो ऑइल रेसिपी आहे। चला तर मग बघूया कसं करायचं। इथे मी अर्धा कप ओटमील घेतलंय। ओटमील म्हणजे आपले साधे इन्स्टंट ओट्स मिळतात ना, त्याला भाजून घ्यायचं आणि त्याची मिक्सर मध्ये बारीक पावडर करून घ्यायची। तर ते इथे मी अर्धा कप घेतलाय। अर्धा कप मी इथे रवा घेतलाय। पाव कप मी इथे दही घेतलंय आणि अर्ध्या कपाच्या आसपास मी इथे पाणी घेतलंय। पाणी जरा बेताने घालायचंय, बघूया कन्सिस्टन्सी बघून ठरवायचंय। थोडंसं घालते मी आधी। हिरवी मिरची घालूया चवीसाठी। मी इथे अर्धा कप चिरलेला पालक घेतलाय। एक छोटा चमचा किसलेलं आलं घालतीये। चवीनुसार मीठ घालूया। याला अजून पाणी लागणार आहे, आपण पाणी घालूया। यातला रवा आणि ओट्स सगळं पाणी सोक करतात। आता याला साधारण 15 मिनिटं असंच झाकून ठेवायचंय। आता इडलीचं पीठ भिजतंय तोपर्यंत मी इथे पाणी उकळायला ठेवते। हा माझा स्टीमर आहे, तुम्ही कुकर मध्ये पण करू शकता। तर मी इथे 1 तांब्या पाणी उकळायला ठेवलंय। तुम्ही हे आरामात कुकर मध्ये करू शकता, पण माझ्याकडे हे मिनी इडली पात्र आहे। हे माझ्या स्टीमरच्या भांड्यात बसतं, तुम्ही वाटीत पण करू शकता। आपण या रेसिपी मध्ये ऑइल अजिबात वापरणार नाही आहोत, तर मी हे ग्रीस करण्यासाठी साजूक तूप वापरणार आहे। तर साजूक तुपाने मी इथे ग्रीस करून घेते, तेही अगदी थोडंसंच लावायचंय। आता पाणी छान बॉईल झालंय, स्टीम यायला लागली आहे। मी हे वरचं भांडं ठेवून घेते त्याच्यावरती। आता हे भिजलंय आणि 15 मिनिटं झाली आहेत। याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घालणार आहे। आता हे मिश्रण भरून घेऊया आपण इडली पात्रामध्ये। टॅप करायचंय आपल्याला, असं टॅप करायचंय आणि स्टीमर मध्ये ठेवूया एकावर एक। आता मी याला झाकण ठेवलंय। आपण साधारण 10 मिनिटं हे असं वाफ लावून घेणार आहोत। आता 10 मिनिटं झाली आहेत, बघूया आपण झालंय का। टूथपिक घालून बघूया। क्लीन निघाली आहे, म्हणजे झालंय हे। ही इडली तयार आहे। याला 10 मिनिटं गार होऊ द्यायचे। आता हे थंड झालंय, आपण या इडली मोकळ्या करून घेऊया। बघितलं, एक थेंबही तेल न वापरता अतिशय पौष्टिक ब्रेकफास्ट तयार झालाय। मस्त फुलल्यात।
इन्स्टंटली तयार होतात, अगदी 15 मिनिटात तयार होतात. मस्त आल्याची पालकाची चव लागते. खूप हेल्दी आणि खूप टेस्टी झालंय. तुम्ही नक्की नक्की करून बघा. आता हे जे उरलेलं बॅटर आहे ते मी छोट्या कुकरच्या डब्यात लावून दाखवते. कारण इडली पात्रात केलं तर ते मिनी इडलीच आहेत, पण आपण ह्याच्यात लावलं तर ढोकळ्यासारखं खाता येईल आपल्याला ते. आता हे उरलेलं बॅटर मी घालते याच्यामध्ये. आता याला पण आपण 10 मिनिटं वाफलवून घेऊया. आता 10 मिनिटं झाली आहेत. आपला ढोकळा तयार आहे का बघूया. टूथपिक घालून बघते. टूथपिक एकदम क्लीन निघाली आहे. आता मी हे भांडं बाहेर काढते. मस्त ढोकळा तयार झाला. याला थंड होऊ द्यायचंय. साधारण 10 मिनिटं थंड होऊ देऊ आपण, म्हणजे ते निघेल छान. आता 10 मिनिटं झाली आहेत. हे आपण जरा कडांनी मोकळं करून घेऊया. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. जरा हलकं हलकं टॅप करायचं. वा, मस्त. एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा तयार आहे. बघितलात मैत्रिणींनो, मस्त स्पॉन्जी बिन तेलाचा हेल्दी नाश्ता तयार आहे. याच्यामध्ये ओट्स आहे, पालक आहे, मुलांना खायलाही आवडेल. टोमॅटो सॉस, ग्रीन चटणी, खजूर चटणी याच्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. अशा छान छान सोप्या आणि हेल्दी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मस्त बिनतेलाचा हेल्दी नाश्ता तयार आहे. मस्त हलक्या फुलक्या मिनी इडलीच तयार आहेत. खूप सुंदर झाल्यात, खूप स्पॉन्जी झाल्यात.